मुंबई पोलिसांनी नुकतीच संडे स्ट्रीट ही मोहीम सुरू केली आहे. एक दिवस तरी मुंबईकरांना तणावमुक्त वातावरणात वावरता यावं यासाठी मुंबई पोलिसांनी ही संडे स्ट्रीट मोहीम सुरू केली आहे. धकाधकीच्या आणि व्यस्त जीवनातून मुंबईकरांना काहीसा दिलासा मिळावा, त्यांचा तणाव हा दूर व्हावा या उद्देशाने मुंबई पोलिसांकडून दर रविवारी संडे स्ट्रीट ही संकल्पना राबविण्यात येत आहे. मुंबईकरांना रस्त्यावर येऊन मनोरंजन, योगा, जॉगिंग, सायकलिंग आणि सांस्कृतिक खेळ यासारख्या कार्यक्रमांचा आनंद घेता यावा यासाठी प्रत्येक रविवारी सकाळी 6 ते 10 या वेळेत मुंबईतील रस्ते हे वाहतुकीसाठी बंद करून ते नागरिकांना उपलब्ध करून देण्यात येतात. याच संकल्पनेद्वारे आज मरीन ड्राईव्ह इथे संडे स्ट्रीट हा कार्यक्रम पार पडला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला आज मरीन ड्राईव्ह इथं गृहमंत्री दिलीप वळसे पाटील आणि बॉलिवूड अभिनेता अक्षय कुमार तसेच पोलीस सहआयुक्त विश्वास नांगरे पाटील यांनी सुद्धा हजेरी लावली. दरम्यान या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवत अभिनेता अक्षय कुमारनं आज या ठिकाणी येऊन मला आनंद झाला, ही संडे स्ट्रीटची कल्पना कायम रहावी, सर्व लोकांसोबत चांगले संबंध जोडण्यासाठी हा एक चांगला उपक्रम आहे अशी प्रतिक्रिया दिली. त्याचसोबत यावेळी मुंबई पोलीस आयुक्त संजय पांडे आणि गृहमंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा नागरिकांशी संवाद साधलाय. पाहुयात ते काय म्हणाले. It's so nice to see everybody. Same to you. On the street. पहली बार अच्छा लगता है कि हम मतलब यहाँ गलियों में घूम रहे हैं और इतना मजा आ रहा है. मैं आपको बता रहा हूँ, एक सेंस ऑफ बिलोंगिंग कि ये सिटी हमारा है. नहीं तो सारा टाइम ये स्ट्रीट के ऊपर 24/7 52 ऑल द टाइम देयर आर ओनली कार्स मूविंग अराउंड एंड इट इज अस नाउ मूविंग अराउंड. द सिटी इज आवर्स, द स्ट्रीट इज आवर्स. आई लव इट. मैं अभी आ रहा था तो देख रहा था वहां कुछ लोग डांस कर रहे हैं, वहां कोई हुला हुप कर रहा है, वहां कोई जंप मार रहा है, वहां वो एक कोने में तो एक आदमी सेल्फी लेते जा रहा था बार बार उधर खड़े होकर. बट इट्स ग्रेट यार, इट्स ग्रेट. दिस सिटी इज आज एंड इट विल ऑलवेज रिमेन आज एंड थैंक्स टू द पुलिस एंड एवरीबडी हियर हु इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस. वी थैंक देम ऑल फॉर डूइंग दिस. बाकी अजून काय सांगायचं. आजाद इंडिया वो तो 47 में हो गया था. That's good and thank you very much and keep on being healthy. Health is the most important thing and especially after COVID, you know, we should keep ourselves healthy. I know, I mean, there must be so many loved ones we have lost. Everybody must have had some kind of a thing, but never lose heart. We have to keep on working hard on our health. Health is the most important thing. The most important thing in the world. But keep on being healthy and thank you very much and happy Sunday. Good morning, Mumbai. Good morning. This is a great occasion. This is a great occasion. We started this some time back. मी तर मुंबईकर आहे. कोविड झाला होता, घरापासून बाहेर निघता येत नव्हतं. आमची एक कल्पना आली जुनी आहे, सुरुवातीला काहीतरी इक्वल स्ट्रीट व्हायचे. तर त्यांनी मला सांगितलं की साहेब इथे कुठेतरी एक रोड बंद करून आपण सुरू करू. सुरुवातीला आपण मरीन इथूनच सुरू केलं होतं आणि आज सुद्धा इथे आलो आहे. सांगता होत नाही, हे सुरूच राहणार. दिस विल कंटिन्यू, दिस विल कंटिन्यू. आणि आपला उत्साह बघून आपल्या मुंबईमध्ये आज जवळजवळ 12 ठिकाणी ही संडे स्ट्रीट सुरू आहे. अगेन आय एम सेइंग, आपलं सगळ्यांचा उत्साह बघून आम्हाला सुद्धा वाटतं की जरी मी रिटायर झालो तरी आपल्या बरोबर येऊन इथे संडे स्ट्रीटला सामील होणार. थँक्यू व्हेरी मच. आणि आता माननीय मंत्री महोदय सर इथे आहेत, त्यांना मी सांगतो. अच्छा, कुछ लोग हिंदी में बोलने की बात कर रहे हैं. संडे स्ट्रीट यहाँ के लोगों को देखकर, यहाँ लोगों के साथ रहकर ऐसा लगता था कोविड के समय में कि हम किसी जेल में बंद हैं. लोगों ने कहा क्या आप नारायणगंज पॉइंट, क्या आप कार्टर रोड खुलवा सकते हैं हमारे लिए. मैंने कहा क्यों नहीं हो सकता है, ये सिटी आपकी है,
आपके लिए हमारे पुलिस वाले हैं और हम आपके लिए यहाँ खड़े हैं। ये पूरा नगर, ये पूरी सेवाएं सब आपकी है, तो आज अभी और आज के बाद तक ये आपके लिए खुली रहेगी हर संडे एवरी डे। गुड मॉर्निंग टू एवरीबॉडी। आज मैं बहुत खुश हूं कि सुबह सुबह आप सबसे मुलाकात हो गई। अक्षय जी भी यहाँ है, सीपी साहब है, नांगरे साहब पाटिल साहब है, राजवर्धन जी है। और जो बात सीपी साहब ने कही कि पिछले 2 साल में कोविड के कारण हम लोग घर से बाहर निकल नहीं पा रहे थे और एक प्रकार की असुविधा हमारे साथ होती थी, और ये मुंबई जैसा शहर जहाँ पर काफी भीड़ होती है, हमें सभी नागरिकों के लिए ब्रीदिंग करने के लिए भी जगह नहीं होती है। और आज ये जो कल्पना हमारे पुलिस डिपार्टमेंट की तरफ से पांडे साहब ने बताया कि ये संडे स्ट्रीट की कल्पना जो है वो एक दिन की नहीं है, वो हमेशा चालू रहेगा। हर संडे इसके लिए अरेंजमेंट किए जाएंगे पूरे मुंबई में, और आपके साथ सभी के साथ एक रिश्ता जोड़ने का प्रयत्न भी इससे है, क्योंकि आपको सबको मालूम है कि हमारे पुलिस भाई रात दिन टेंशन में रहते हैं, रात दिन उनको ड्यूटी रहती है, रात दिन वो काम करते हैं। तो अभी अभी आपने देखा कि हमारे पुलिस के कर्मचारियों ने भी यहाँ पे गाना गाया, फ्लूट बजाया। हमारे फोर्स के अंदर काफी कलाकार लोग हैं, लेकिन उनको अक्षय जी कभी तो इनको पब्लिकली सामने ले आइए तो अच्छा होगा कि लोगों को भी लगेगा कि ये कलाकार लोग पुलिस फोर्स में भी है। मैं आप सभी को बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ और यहाँ पर अपनी वाणी को विराम देता हूँ। धन्यवाद सर। अक्षय कुमारच्या एंट्रीनं उपस्थित नागरिकांना विशेष आश्चर्य वाटलं। तर यावेळी अक्षयनं नागरिकांना खेळ आणि व्यायामासाठी प्रोत्साहन सुद्धा दिलंय, तसंच यावेळी त्यांनी मराठीतून सुद्धा संवाद साधलाय। पाहुयात अक्षयची मराठीतील प्रतिक्रिया। तू काय सांगाल, आज संडे स्ट्रीट मध्ये तुम्ही सहभागी झालेला आहात, काय भावना आहेत? भावना म्हणजे खूप चांगलं आहे, तुम्ही बघू शकता एवढं चांगलं वाटतं, आणि आज मौसम पण अच्छा आहे, बारिश भी नहीं हो रही है इस वक्त, एंड यू कैन सी एवरीबडी ऑन स्ट्रीट, दे ऑल डांसिंग, दे ऑल प्लेइंग, कोई हुला हूप खेल रहा है, कोई जंप मार रहा है, कोई सेल्फी ले रहा है, तो कितना अच्छा लगता है। मैं तो बोलता हूँ ये संडे को पूरा दिन होना चाहिए, संडे मतलब कम्प्लीटली ऑफ डे। आई होप इट्स जस्ट नॉट फॉर 4 आवर्स, वन डे इट जस्ट कम्स आउट दैट एवरी द होल डे दैट इज एटलीस्ट हाफ अ डे एटलीस्ट होना चाहिए। या संडे स्ट्रीट मध्ये लोकांना सहभागी होण्यासाठी काय संदेश द्याल तुम्ही? हेच संदेश म्हणजे की आपण ह्याचा पूर्ण उपयोग करावा आणि हेल्थ साठी ठेवायचं, आणि बाहेर येऊन सोशलाइज करायचं, आणि घरी बसायचं ना आयपॅड बरोबर, नाही तर टीव्हीच्या समोर नाही बसायचं, बाहेर येऊन जेवढं उछल कूद करू शकतात ते करायचं। सर आज संडे स्ट्रीट में आप सहभागी हुए हो, क्या बताना चाहोगे, और आप भी ये संडे स्ट्रीट में क्या कौन से गेम्स वगैरह प्ले करने हो? मैं तो देख रहा हूँ उधर डांस चल रहा था, मेरा मन कर रहा है उधर जाके डांस करूँ, अभी मैंने बोला उनको वहाँ ले चलते हैं तो ठीक है। ओके यानंतर अभिनेता अक्षय कुमारनं पोलिसांसह उपस्थित नागरिकांसोबत धावण्याचा आनंद लुटला, तर त्याने यावेळी सायकलिंग सुद्धा केली आहे। यावेळी अनेक चाहते अभिनेत्यासोबत सेल्फी घेण्याचा प्रयत्न करत होते। दरम्यान आज एकूण 13 ठिकाणी संडे स्ट्रीट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। या कार्यक्रमात मोठ्या संख्येनं पोलीस सहभागी झाले होते।
मुंबई पोलिसांच्या या उपक्रमाचा उद्देश हा मुंबईकरांना घराबाहेर पडून मजा करता यावी तसंच खेळ आणि उपक्रमांमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करणं हा आहे. दरम्यान यासारख्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करा. धन्यवाद.